हिंदी सिनेसृष्टीतील ट्रॅजेडी किंग अशी ओळख असलेले दिग्गज अभिनेते दिलीप कुमार यांचे निधन झाले. वयाच्या 98व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. बुधवार 7 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. श्वास घेण्यास त्रास होत असल्याने काही दिवसांपूर्वी त्यांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. दिलीप कुमार यांचा जन्म 11 डिसेंबर 1922 साली पाकिस्तानातील पेशावरमध्ये झाला होता. त्यांचं खरं नाव मोहम्मद युसुफ खान असं होतं. बॉलिवूडमध्ये आल्यानंतर ते दिलीप कुमार या नावाने ओळखले जाऊ लागले. दिलीप कुमार यांनी त्यांच्या करिअरमध्ये 60 सिनेमे केले, मात्र त्यांच्या प्रत्येक सिनेमाने बॉलिवूडमध्ये अनोखी छाप सोडली. 1944 मध्ये ज्वार भाटा या सिनेमातून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. सामान्य माणसाच्या आयुष्यातील दुःख दिलीप कुमार यांनी त्यांच्या अभिनयातून उतरवलं आणि पुढचे अनेक वर्ष रसिकांच्या मनावर अधिराज्य केलं. बाबुल, दीदार, मुगले आजम, आन, गंगा जमुना, मधुपती, देवदास अशा कितीतरी सिनेमांची नावं घेता येतील. मुगले आजममधील सलीमप्रमाणेच देवदास चित्रपटातील त्यांचा अभिनय आजही प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करतो. सिनेसृष्टीतील सेकंड इनिंगमध्येही दिलीप कुमार यांच्या सिनेमांची घौडदौड सुरूच होती. क्रांती, विधाता, शक्ती, मशाल, कर्मा, सौदागर असे एकाहून एक सरस सिनेमा दिलीप कुमार यांनी साकारले. त्यातील वेगळेपणा आपल्या अभिनयातून जपला. 1998 मध्ये आलेला किला हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. दिलीप कुमार यांना मिळालेले पुरस्कार हा देखील चर्चेचा विषय आहे. त्यांनी मिळवलेल्या पुरस्कारांची नोंद गिनीज बुकमध्ये झाली आहे. 1991 साली पद्मभूषण तर 1994 साली दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. 2015 साली त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. याशिवाय त्यांना मिळालेल्या पुरस्कारांमध्ये 8 फिल्मफेअर पुरस्कार, NTR पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार फिल्मफेअर, CNNIBN जीवनगौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचा समावेश आहे. 1998 साली पाकिस्तान सरकारतर्फे निशाने इम्तियाज पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं होतं. फिल्मफेअर पुरस्कारात 19व्या नामांकने मिळवणारे ते एकमेव अभिनेते होते. या अभिनय सम्राटाच्या व्यक्तिगत आयुष्यातही काही समस्या होत्या. तराना सिनेमाचे शूटिंग करताना दिलीप कुमार आणि मधुबाला यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. 7 वर्ष ते एकमेकांसोबत होते, मात्र नया दौर सिनेमाच्या वेळी एका कोट खटल्यामुळे हे नाते संपुष्टात आले. त्यानंतर वयाने 22 वर्षांनी लहान असणाऱ्या सायरा बानू यांच्याशी 1966 मध्ये विवाह करून दिलीप कुमार यांनी सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतर त्यांनी हैदराबादच्या सॉलिसिटर आसमा साहिबा यांच्याशीही 1981 मध्ये लग्न केले होते, मात्र त्यांचा दुसरा विवाह फार काळ टिकला नाही. अवघ्या 2 वर्षातच हे दोघं विभक्त झाले. मात्र सायरा बानू यांनी दिलीप कुमार यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचा सांभाळ केला आणि त्यांना साथ दिली. दिलीप कुमार यांच्या निधनाने बॉलिवूडवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानंतर बॉलिवूडमधून शोक व्यक्त केला जातोय. बॉलिवूडमध्ये असा ट्रेजेडी किंग पुन्हा होणे शक्य नाही हे मात्र नक्की.